मी डॉक्टर अनघा कुलकर्णी आज तुम्हाला विटॅमिन सी एकदम सोप्या पद्धतीने रोजच्या जीवनात स्वस्तात मस्त तुम्ही कसं घेऊ शकता. तुम्हाला कोणत्याही प्रकारची गोळी खायची गरज नाही आहे. तुम्हाला आता इम्युनिटी वाढवायची आहे. सर्दी खोकला ताप येऊ द्यायचा नाही आहे. वरचेवर आजारी पडायचं नाही आहे. मग तुम्ही विटॅमिन सी कसं घेणार? कारण की बऱ्याच वेळेला कसं होतं, काही जणांना लिंबाचा त्रास होतो. लिंबू हे सगळ्यात बेस्ट विटॅमिन सी त्यातनं आपल्याला मिळतं, स्वस्त आणि मस्त, आणि आपल्या घरात रोज असतं. तर तुम्हाला माहिती आहे की लिंबू तुम्ही कापता, त्यातल्या बिया काढून टाकता, रस छानपैकी कपामध्ये घालता, मग ते तर लिंबू मध पाणी घेत असता, किंवा मग तुम्ही सरबत करून पित असता, किंवा नुसतं लिंबूसुद्धा खात असता. निरनिराळ्या पदार्थांमध्ये आपण लिंबू वापरत असतो. परंतु आज मी ह्या लिंबाचे गुणधर्म लिंबाच्या रसाचे नाही सांगणार आहे, तर लिंबाच्या सालीचे सांगणार आहे. आणि सालीचे गुणधर्म सांगणार नाही, कारण की सालीमध्ये लिंबाच्या रसात असतं, त्याच्या कैकपट जास्त लिंबाच्या सालीमध्ये विटॅमिन सी आहे, जी आपण टाकून देतो. ती कशी वापरायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. काही जण काय करतात, ही लिंबाची साल असतात ना, तर ही आपण लिंबूचा रस खाऊन झाल्यानंतर ते जी साली असतात त्या सांभाळून ठेवतात, फ्रीजमध्ये ठेवतात, आणि त्यांना असं त्यांनी बघितलेलं असतं की आता आपल्याला ह्याचं काहीतरी रेसिपी करायची आहे, आणि छानपैकी आपण एका डब्यात घालून ठेवतो, आणि एक 8-10 दिवसांनी बघतो तेव्हा त्या सगळ्या ब्राऊन झालेल्या असतात. मग त्याचं आपल्याला काहीच करता येत नाही, हो ना. मग ते काय करतो आपण, ब्राऊन झालेल्या साली त्या एकतर आपण डोक्याला लावण्यासाठी किंवा केस धुण्यासाठी वापरतो, किंवा मग कुकर काळा झालेला असतो ते स्वच्छ करण्यासाठी वापरतो. म्हणजे कुकर शिट्टी व्हायच्या आधी त्याच्यामध्ये कुकरात टाकतो आपण, किंवा मग चहाची वगैरे भांडी, तेलकट भांडी असतात ती स्वच्छ करायला ते वापरतो. तर मग अशा वेळेला आपण हे काही करायचं नाही. ब्राऊन झालेल्या सालीविषयी मी काही सांगणार नाही आहे तुम्हाला. तर ह्या ज्या पिवळ्या फ्रेश साली आहेत, ह्या रोजच्या रोज तुमच्या पोटामध्ये कशा गेल्या पाहिजेत. मी 2 टिप्स देणार आहे, त्या पद्धतीने तुम्ही लिंबाच्या साली रोजच्या रोज तुमच्या पोटात गेल्या पाहिजेत. काही जण कसं करतात माहिती आहे का, की हा जो लिंबू आहे हा अख्खाच्या अख्खा फ्रीजमध्ये आतमध्ये फ्रीझरला ठेवायचा. दुसऱ्या दिवशी तो एकदम कडक होतो, असा बर्फासारखा होतो. मग तो संपूर्ण सगळा असा किसतात, आणि मग त्याचं तुम्ही सरबत करून पिऊ शकता. कारण की खूप म्हणजे एक जर का हा एवढा लिंबू तुम्ही खिसलात आणि त्याचं सरबत केलं तर 10 लोकांना पुरतो, आणि इतर वेळेला हे 3 ते 4 लोकांना पुरतो, कारण की आपण ते सालीसकट खिसतो ना, म्हणून. पण तुम्ही म्हणाल की ही साल जरा कडवट लागते का? हो, लागते कडवट, परंतु त्या कडवटपणाची आपण सवय करून घेतली पाहिजे बरं का. कारण की आपल्या जेवणामध्ये सगळे रस रोज जात असतात. आपण गोड खात असतो, तिखट खात असतो, खारट खात असतो, आंबट खात असतो. आपण एकच गोष्ट खात नसतो, ते म्हणजे कुठलं खात नसतो? कडू काहीही खात नसतो. कारण की हे कडू आहे म्हणतो आणि खात नाही, तर अजिबात नाही. तर ते आपण कडू लिंबाची साल आपल्या पोटामध्ये गेलीच पाहिजे. तर मगाशी मी सांगितलं त्या पद्धतीने एक तुम्ही घेऊ शकता, किंवा एकदम सोपा उपाय सांगते की हे जे लिंबू आहे, हा लिंबू तुम्ही कापायचा, त्याचा रस तुम्ही काय सरबत वगैरे घेणार असला तर घ्या, उपीटावरती पिळा, पोह्यावरती पिळा, आणि ती जी फ्रेश लिंबाची पिळलेली सालं आहेत त्यातला तुम्ही बिया काढून टाकलं, ती तुम्ही कचाकचा चावूनसुद्धा खाऊ शकता. पण हे पण तुम्हाला जर मान्य नसेल तर एकदम सोपा, साधा आणि मस्त उपाय आहे. घरामध्ये आपण रोज चटणी करत असतो, तर चटणी करताना मग तुम्ही खोबऱ्याची चटणी करा किंवा डाळीची चटणी करा. मग त्या चटणीला तुम्हाला आंबट काहीतरी हवं असतं, मग जेव्हा केव्हा तुम्हाला चटणी करायची आहे तेव्हा एवढासा जो तो तुकडा आहे, म्हणजे नाहीतरी आपण काय अख्खा रोज लिंबू खात नाही घरामध्ये, पाव किंवा अर्धा असतो, मग तो पिळलेला जो असतो तो पाव किंवा अर्धा आपण चटणी करताना मिक्सरमध्ये टाकून द्यायचा. मग ती हरभऱ्याच्या डाळीची चटणी असेल तर मग तुम्हाला कैऱ्या काय नेहमी मिळत नसतात, मग त्यामुळे कैरीच्या जागी तुम्ही ही लिंबाचं साल वापरू शकता. किंवा बरेच जण आमचूर वापरत असतात, आमचूर बऱ्याच ठिकाणी वापरत असतात, त्यावेळेलासुद्धा ही लिंबाची साल घालू शकता. आणि कोणत्याही चटणीमध्ये दही वापरायची तुम्हाला गरज नाही. जर का तुम्ही लिंबाची साल मिक्सरमधनं त्या जी काही चटणी करणार असाल तुम्ही नेहमीची, त्याच्यामध्येच टाकायची आणि मिक्सरमधनं काढायची. एक माइल्ड कडवटसर त्याला एक फ्लेवर येतो, पण तो इतका छान लागतो की आपल्या लक्षात येतं, अरे हा फ्लेवर आपण कसा काय इतके दिवस मिस केला. त्यामुळे याच्यापुढे हा फ्लेवर मिस करू नका. अतिशय चांगला आहे, डायबेटीसमध्ये तर अगदी चांगला आहे. कारण की तुमच्या पोटामध्ये तुम्ही नुसतं कधीतरी कडुनिंबाचा रस वगैरे घेत असता, अशा पद्धतीने कडू घेत असता, असं अजिबात करू नका. हे विटॅमिन सी युक्त कडू जो आहे ना, हा असा रस तुमच्या पोटामध्ये जाऊ दे. आणि सर्वांनी आपली इम्युनिटी वाढवा.
आणि रोजच्या रोज लिंबू हे जे 10 रुपयाला 2 मिळू देत, 5 मिळू देत, 6 मिळू देत, फुल पैसे वसूल करा. धन्यवाद.